नमस्कार, मी स्मिता सावंत. आहारिकाज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चिकन खिचडी. चिकन खिचडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे घरगुती मसाला आहे, मीठ, हळद, अर्धा लिंबा एवढा चिंच, लाल तिखट, गुलाब पाणी, जिरं, कढीपत्ता, सगळे खडे मसाले आहेत. हा गरम मसाला आहे, कोथिंबीर, पुदिना, तूप आहे फोडणीसाठी आणि हे तेल आहे. याच्यामध्ये कांदा तळून घेतलेला आहे गार्निशिंगसाठीचा. केवडा इसेन्स आहे, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर आणि कांदा हे सगळं मी मिक्सरला लावून बारीक त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ती ही पेस्ट आहे. हा घरगुती तांदूळ आहे, घरात जो आपण वापरतो नेहमीच्या वापरातला, त्याला मी भिजवून थोडा वेळ सोक करून ठेवलेला आहे. आणि हे चिकन आहे. चिकनला मी मॅरिनेशन करून ठेवलेले आहे. दही, लिंबू, मीठ, लाल तिखट, घरगुती मसाला आणि हळद. आणि याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, कांदा तळलेला आणि थोडंसं कांदा हे मिक्स करून ठेवलेलं आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करू. खिचडी बनवण्यासाठी आपण कुकर घेऊ. त्यामध्ये फोडणीसाठी तेल आणि 1 चमचा तूप. तेल आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये सगळे खडे मसाले घालून घेऊ. याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकायचं आहे. खिचडी आहे म्हटल्यावर कढीपत्ता, हिरवी मिरची, चिंच, सगळे आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. घरगुती मसाला, मीठ चवीनुसार, लाल तिखट, हळद, आणि आपण ही जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती टाकायची. कुकरमध्ये खिचडी बनवायचा मेन उद्देश म्हणजे आपला पदार्थ लवकर होणार आहे आणि टेस्टी पण बनणार आहे. तेल सुटेपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण चिकन घालून घेऊ. याच्यामध्ये तुम्ही चिकनच्या ऐवजी मटण पण टाकू शकता. थोडा वेळ आता हे परतून घेऊ जरा. चिकन आणि मसाले आपले व्यवस्थित एकजीव झालेले आहेत. आता यात आपण तांदूळ घालून घेऊ.
एका बाजूला मी हे पाणी गरम करून घेतलेलं आहे, ते आता आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. कोथिंबीर, पुदिना थोडासा हातानेच खोडून घेऊन टाकायचे. गरम मसाला टाकायचे. मीठ एकदा शेवटचं चेक करायचे आणि मग कुकरचं झाकण लावायचे. एक शिट्टी काढायची आणि 5 मिनिटं मंद गॅसवर ठेवायचे आणि मग गॅस बंद करून 15 मिनिटांशिवाय कुकर अजिबात उघडायचा नाहीये. आता एक शिट्टी झालेली आहे. पुढची 15 मिनिटं आपल्याला मंद आचेवर शिजायला द्यायचे. आता आपला कुकर 15 मिनिटात थंड झालेला आहे. आता आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर तयार करू. कोथिंबीर घ्यायची आहे. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून गुलाबजल आणि 2 थेंब केवडा इसेन्स टाकायचे. हे मिक्स करायचे. कुकर थंड झालेला आहे. आता तो उघडू आपण. त्यात एक कोथिंबीर टाकू आपण. एक मिनिट कुकर बंद ठेवू. आता 1 मिनिट झालेले आहे. आपण सर्विंग बाउलमध्ये हे काढून घेऊ. अशी ही चिकन खिचडी अगदी सोप्या पद्धतीने बनणारी आणि झटपट बनणारी, सगळ्यांना आवडणारी तयार आहे. त्याला कोथिंबीर आणि तळलेला कांदा याने आपण सजावट करू. अशा पद्धतीने आपली चिकन खिचडी तयार आहे. अशाच अनेक सोप्या रेसिपीजसाठी आहारिका रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद.